काय नाव आहे तुमचं? संजय कुठे राहायला? टाकरे टाकरी कुठे तालुका? जळगाव. धरणगाव. काय त्रास होता तुम्हाला आधी? मला कफचा खोकला आणि कफचा त्रास होता. किती वर्षापासून? 4-5 वर्षापासून. गोळ्या औषधी खाल्ले होते? भरपूर. आता फरक पडला या गोळ्याचे काही? हो. हे गोळ्या किती दिवस काढले तुम्ही? याला या 7 दिवस काढले मला. आता 7 दिवसात फरक पडला. हो. गोळ्या औषधी चालू ठेवा या. हो.